नमस्कार, मी मनाली गोळे, बदलापूर विकास न्यूज चॅनल मध्ये आपलं स्वागत। पाहूयात आजच्या ठळक बातम्या। बदलापूर पश्चिम दत्त चौक येथे कृष्णा डेंटल क्लिनिक सुरू होणार आहे। ओमकार अपार्टमेंट या इमारतीच्या बेसमेंट मध्ये कुठलीही परवानगी न घेता डेंटल क्लिनिक बिनधास्तपणे कसे सुरू केले जात आहे, असा प्रश्न राष्ट्रवादीचे सुधीर रोडगे यांनी केला आहे। या घटनेवर कुबनपचे रचनाकार श्री नेरकर कधी लक्ष देणार? इमारतीचे बेसमेंट हे फक्त सामान ठेवण्यासाठी असतं, कुठल्याही दवाखान्यासाठी नाही। याबाबत क्लिनिकच्या संचालकाशी बदलापूर विकासने प्रतिक्रिया विचारली असता मंगेश माळी यांच्या पत्नी सौ माळी यांचे असे म्हणणे आहे की सुधीर रोडगे हे याच इमारतीत राहतात, त्यांचा उद्देश मला फक्त त्रास देण्याचा आहे। आम्ही आमचा दवाखाना अधिकृतपणे सुरू करत आहोत, परंतु सुधीर रोडगे माझ्याकडे 1 लाख रुपयांची लाच मागत आहेत, जे मी न दिल्यामुळे रोडगे माझी बदनामी करत आहेत, असे त्यांचे म्हणणे आहे। आज आपण भेट देणार आहोत संजय गायकवाड यांच्या वार्ड क्रमांक 28 ला। या वार्डला भेट देण्याचा उद्देश म्हणजे येथील उत्कृष्ट रस्ते। सध्या बदलापुरात जागोजागी प्रत्येक वार्डात मोठमोठे खड्डे पडले आहेत, परंतु वार्ड क्रमांक 28 मधील रस्त्यांवर शोधून एकही खड्डा सापडणार नाही। यावरून असे सिद्ध होते की नगरसेवकाने जर मनात आणले तर चांगल्या दर्जाचे रस्ते होऊ शकतात। नागरिकांनी आपला आनंद बदलापूर विकासजवळ व्यक्त केला। याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी विजय मोरे यांनी। नमस्कार, आपण वार्ड क्रमांक 28 येथे आलेलो आहे मनाली। आता आपण बघत आहात इथले जो रस्ता जो झालेला आहे संजय गायकवाड यांच्या नगरसेवकाच्या ह्याच्यामध्ये, तो रस्ता अतिशय चांगल्या प्रकारे बनवण्यात आलेला आहे। तर नगरपालिका व प्रशासनाने असेच सर्व प्रकारचे रस्ते बदलापूरचे बनवावा, असे नागरिकांची मागणी आहे। पूर्ण महाराष्ट्रामध्ये रस्त्याचे खड्ड्याचे चालन झालेले आहे, पण कुळगाव नगरपालिकेने 28 नंबर वार्डमध्ये जो रस्ता केला आहे तो खरोखरच बघण्यासारखा आहे। एकही रस्त्याला खड्डा न पडला किंवा त्याचा खडासुद्धा निघाला नाही, अशा पद्धतीने कुळगाव बदल नगरने एक रस्ता केलेला आहे गावदेवीचा। तो प्रत्यक्ष आपण लोकांनी पाहिला तर त्याचा रस्त्याचा आनंद घेता तर घेऊ शकता आपण। नगरसेवक संजय गायकवाड इधर हम लोगों वार्ड में बहुत ही अच्छा काम कर रहे हैं, किया है रोड तो सबसे मेरे ख्याल से बदलापुर में कोई वार्ड में तो इतना अच्छा रोड नहीं है मेरे ख्याल से, सबसे हम लोग ये रोड जो है ये अच्छा है और आगे भी अच्छा ही करेंगे लग रहा है ऐसा। रोड बदल तर अतिशय या वॉर्डामध्ये जो रोड केला आहे तो अतिशय छान केलेला आहे इकडच्या स्थानिक नगरसेवकांनी वॉर्डाच्या, आणि एक पण खड्डा दिसणार नाही। बाकीचा हा वॉर्ड सोडला तर बदलापूरमध्ये जिथे जिथे खड्डे तुम्हाला दिसतील, पण या वॉर्डामध्ये एकदम सुंदर वॉर्ड आहे आणि एकदम म्हणजे एवढं व्यवस्थित काम केलेलं आहे की प्रश्नच नाही, आणि आम्हाला गाडी न्यायला इकडनं खूप आनंद वाटतो। मग 28 मध्ये संजय गायकवाडनी जी कामं केली आहेत ती आत्तापर्यंत कोणताच नगरसेवक करू शकत नाही असं तरी मला वाटते, आणि असं वाटत असेल तर प्रत्यक्ष येऊन तुम्ही रस्ते बघा आणि नंतर तुम्ही याच्यावरती प्रतिक्रिया म्हणजे बोलू शकता। मध्ये तुम्ही एक क्वालिटी बघा रस्त्याची, कधी बदलापूरमध्ये डांबरीकरण करतात मला असं वाटते प्रत्येक ठिकाणी 1 ते 1.5 इंच जे वरती करत नाही, पण संजय गायकवाडनी पहिले खडी टाकून त्याच्यावरती काँक्रीट करून त्याच्यावरती डांबरीकरण केलेलं आहे। वॉर्डमधील माननीय नगरसेवक संजय गायकवाड यांनी 28 वॉर्डमध्ये वैयक्तिक लक्ष घालून त्यांच्या अंडर सुपरविजनखाली व्यवस्थित मटेरियल वापरून रोड व्यवस्थित केलेले आहेत, आणि त्यांचं सहकार्य मिळाल्यामुळे आमच्या वॉर्डमध्ये सगळे लोक नागरिक खुश आहेत। संजय गायकवाडकडनं त्यांनी काहीतरी उपदेश घ्यावा, त्यांचा सल्ला घ्यावा, त्यांचं मार्गदर्शन घेऊन ते ज्या प्रकाराने वॉर्डमध्ये लक्ष घालतात त्यामुळे लक्ष घालून त्यांनी पण नियोजन करून रस्त्याचं काम व्यवस्थितरित्या करण्यात यावं। पूर्वी जे सोसायटी होती ना पहिले रस्ते यांनीच बनवले होते, आणि 20 वर्षानंतर ते निवडून आल्यानंतर परत हेच रस्ते त्यांनी स्वतःहून केले, तोपर्यंत कुठल्याही नगरसेवकांनी हे रस्ते केले नव्हते। संजय गायकवाड आमच्या 28 वार्डमध्ये आहेत, त्यांनी आमचे बगीचे किंवा रस्ते खूप म्हणजे व्यवस्थित केलेले आहेत, आणि ज्याच्या अगोदर ते होते नगरसेवक त्यांनी काही आमच्या वार्डमध्ये केलेलं नाही आहे। ते कुठे ते काय माहीत, जे आमच्या वार्डामध्ये त्याने तर व्यवस्था केलेली आहे आमच्या इथे। प्रकाश देशपांडे, वॉर्ड क्रमांक 28, कुळगाव बदलापूर। संजय गायकवाड हे आमचे नगरसेवक आहेत आणि ते सेकंड टर्म त्यांची आम्हाला आमच्या ह्या वॉर्डातून मिळालेली आहे, याच्यापूर्वी पण ते नगरसेवक होते। आणि या वॉर्डामध्ये जी काही रस्त्याची गटारांची कामं झालेली आहेत ही त्यांनी प्रत्यक्ष जे लक्ष घातलं त्याच्यामुळेच झालं हे सर्वांना माहिती आहे, आणि सर्व नागरिक त्याबद्दल खुश आहेत। बाकीच्या वॉर्डात जे दिसतं तर रस्त्यांची जी अवस्था सर्व शहरांमध्ये आहे त्याच्याबद्दल जास्त न बोललेलं बरं। मला असं वाटतं की जर मनाशी ठरवलं तर
शासकीय कामसुद्धा नगरसेवक चांगल्या प्रकारे कसे करून घेऊ शकतात हे संजय गायकवाड यांनी करून दाखवलेलं आहे. आणि मी असं म्हणेन की कंत्राटदारांकडून कामं करवून घेताना नगरसेवकांनी जर प्रत्यक्ष कामाच्या वेळेला त्या ठिकाणी उभं राहिलं तर मला असं वाटतं की कंत्राटदार निश्चितपणे जनहिताची कामे नगरसेवकाच्या देखरेखीखाली चांगली करतील आणि नगरपालिकेचा पैसा काढणी लागेल. नाही तर त्याच त्या कामासाठी दरवर्षी किती वेळा पैसे खर्च करायचे. एकदाच रस्ता बांधा, पैसे खर्च करा, पण निदान तो काही वर्ष तरी किमान 5 वर्ष रस्ता टिकला पाहिजे. अशा पद्धतीने रस्त्याची कामं झाली तर मला असं वाटतं की त्याच्यामध्ये समाजाचा पैसा वाचेल, नगरपालिकेचा पैसा वाचेल आणि अजून विकासासाठी पैसा उपलब्ध होऊ शकेल. कॅप्टन आशिष दामले यांनी आपल्या वॉर्डातील मुख्य रस्त्यांचे डांबरीकरणाचे काम हाती घेतले आहे. विशेष म्हणजे त्यांनी हे सर्व डांबरीकरणाचे काम स्वखर्चाने केले आहे. गोगावचे नगरपालिकेचे उपनगराध्यक्ष माननीय आशिष दामले यांनी आपल्या स्वतःच्या खर्चाने हा रोडचं काम चालू केलं, पण त्यांचा हार्दिक अभिनंदन करतो. आमच्या रिक्षावाल्यांना जेवढा त्रास होत होता त्या त्रासाने कंटाळून लोकांनी त्यांच्याकडे कंप्लेंट करून नगरपालिका काय लक्ष घालत नाही त्यांनी केल्याबद्दल त्यांचे हार्दिक अभिनंदन करतो. इथे खड्डे खूप मोठे मोठे होते. स्वतः आशिष दामल्यांनी स्वतः लक्ष घालून हे खड्डे स्वखर्चाने डांबरीकरण बनवण्याचा धाडस केलेला आहे. जवळजवळ इथे म्हणजे 8 महिन्यापासून खड्डे होते. म्हणजे खूपच नागरिकांना त्रास होता या खड्ड्यांचा. त्याच्यामुळे नागरिक खूप त्रास झालेले. नागरिक स्वतः येऊन दामले साहेबांना भेटले तेव्हा स्वतः दामले साहेबांनी लक्ष घालून डांबरीकरणाचे काम सुरू केले स्वखर्चाने. आशिष दामले नगरसेवकांनी खूप सारे चांगलं काम करायला लावलेले आणि इतर प्रेक्षकांना खूप त्रास होत होता तर स्वतःच्या पैशांनी खर्चानी आशिष दामले या डांबरीकरण रस्ता बनवतात येत आहे. आम्ही त्यांचे नागरिक त्यांच्या हार्दिक स्वागत करतो आणि त्यांना शुभेच्छा देतो. आणि पेशंटला पण त्रास व्हायचा, पण आता कॅप्टन दामले बनवत आहेत, खूप चांगली गोष्ट आहे. हा पोर्शन तरी त्यांच्या एरियात असल्यामुळं त्यांनी बनवलं, खूप मेहरबानी त्यांची. स्वखर्चाने करतात हे फार आनंदाची गोष्ट आहे. हा अरे लई त्रास होतो, एवढे खड्डे पडले आणि आम्हाला एक एक तास लागतं बदलापूरला जायला. गावदेवी परिसरातील पायल अपार्टमेंटमधील रहिवासी श्री टिमटे यांच्या घरी टीव्हीचे शॉर्ट सर्किट झाल्यामुळे टीव्हीचा स्फोट झाला. अजय गायकवाड व अग्निशामक दलाच्या मदतीने मोठी जीवितहानी टळली. आजच्या बातमीपत्रात आपण इथेच थांबूयात. धन्यवाद.